आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. मुंबई गोवा महामार्गावर कुडाळ नजीक असलेल्या वेताळ बांबर्डे पुलावर एका आलिशान मर्सिडीज कारचा भीषण अपघात झाला. दाट धुक्यामुळे चालकाला रस्त्याचा अंदाज न आल्यानं ही कार पुलाचा कठडा ओलांडून तब्बल 7 फूट खाली कोसळली. मुंबईहून गोव्याच्या दिशेनं जाणारी कार वेताळ बांबर्डेतील अरुंद पुलावर आली असताना अनियंत्रित झाली. सुदैवानं कारमधील दोन्ही प्रवाशांचे प्राण वाचले. त्यांना किरकोळ दुखापत झाली. स्थानिक ग्रामस्थांनी तत्परता दाखवत तात्काळ मदतीसाठी धाव घेतली आणि प्रवाशांना सुखरूप बाहेर काढलं. मात्र अपघातानं महामार्ग प्राधिकरणच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. वेताळ बांबर्डे आणि पणदूर सीमेवरील गोव्याकडे जाणारी लेन गेल्या 5 ते 6 वर्षांपासून अपूर्ण अवस्थेत आहे. हा रस्ता अरुंद असल्यानं इथं वारंवार भीषण अपघात होत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महामार्ग प्रशासन झोपेत आहे का, असा संतप्त सवाल आता स्थानिक नागरिक विचारत आहेत. साहेब, इथे दर महिन्याला ॲक्सिडेंट होत असतात. जवळजवळ आता हे 6 वर्ष चालू आहे. अजूनपर्यंत प्रशासनाने इकडे लक्ष दिलेलं नाही. पुढची प्रोसिजर काय आहे ती त्यांनीच बघितली पाहिजे. इथलं काय प्रॉब्लेम आहे? इथला रस्ता अरुंद आहे. जो त्यांनी घेतलेली जागा पलीकडे आहे, इकडे जागा त्यांची नाही आहे. परंतु आता ते मंजुरी झाली आहे, पण आतापर्यंत त्यांनी इथे अजिबात लक्ष दिलेलं नाही. जवळजवळ याला 6 वर्ष झाली. तुमची काय मागणी राहिली या संदर्भात? आमची मागणी असते, आमचा मोबदला तुम्ही द्या, रिसिव्ह करा आणि तुमचा रस्ता घेऊन जा. बाजूलाच तुमचं घर आहे. काय तुम्ही नेहमी धोक्यात? नाही, जवळजवळ आम्ही 6 वर्ष हेच सांगतोय की कुठेतरी आमची मुलं बाळ किंवा आम्ही वर्कशॉप धंदा आहे तिथे काय करतोय, गाड्या येऊन पडतायत. आता एकच गाडी नाही, जवळजवळ या 6-7 वर्षात जवळजवळ 7 ते 8 ॲक्सिडेंट झाले आणि मोठी मोटरसायकल 2 व्हीलर झाली ती वेगळी.